मित्रांनो, आता आपण जाणार आहोत वसईचा किल्ला, जो चिमाजी आप्पा यांच्या पराक्रमाची आपणा सर्वांना आठवण करून देतो। तर चला जाऊया आपण वसईचा किल्ला पाहायला। आता आपण जो समोर रेल्वेचा ब्रिज पाहतात तो भाईंदरचा रेल्वेचा ब्रिज आहे। ब्रिटिश सरकारने 1864 मध्ये हा ब्रिज रेल्वेसाठी चालू केला होता आणि जेव्हा 100 वर्ष झाली तेव्हा त्यांनी भारत सरकारला पत्रव्यवहार केला की ह्या ब्रिजला आता 100 वर्ष झालेली आहेत, तेव्हा तुम्ही वापरण्याचा हा ब्रिज बंद करा। आणि नंतर हा आपण ब्रिज वापरायचा बंद केला आणि ब्रिटिश सरकारने सांगितलं की ह्या ब्रिजचे जे मटेरियल आहे जुनं झालं ते आम्ही आमच्या देशात घेऊन जातो, पण आपल्या सरकारने त्यास नकार दिला आणि ब्रिटिश सरकारने एवढं सुद्धा सांगितलं की जे आम्ही जुन्या ब्रिजचं मटेरियल घेऊन जातो त्या बदली आम्ही तुम्हाला तसे 2 रेल्वे ब्रिज बांधून देऊ, पण आपण त्यास तयार झालो नाही। आता तुम्ही म्हणाल की त्या जुन्या मटेरियलमध्ये एवढं काय आहे, तर बघायला गेलं तर ते जुनं ते सोनं होतं, कारण जे ते मटेरियल वापरलं ते अत्यंत मौल्यवान धातूने बनवलेला ब्रिज होता तो। आपण जो समोर पाहत आहात तो पांजू गाव आहे, म्हणजे ते एक प्रकारचे बेटच आहे। चारी साईडने तिथे पाणी आहे आणि तिथे ठराविक लोकांची लोकवस्ती आहे। हे जे समोर आता तुम्ही समुद्रात पाहतात की जे उभे पिलर आहेत ते 150 वर्ष झालेले पिलर आहेत, पण अजूनही समुद्र जसेच्या तसे उभे आहेत, कारण हे जे पिलर बनवले आहेत ते शिसे धातू मिक्स करून ते बनवले आहेत। त्यामुळे आजही आपण पाहता ते समोर तुम्हाला जसे तसे उभे दिसत आहेत। आता हे जे रेल्वे स्टेशन येत आहे त्या स्टेशनचं नाव नायगाव रेल्वे स्टेशन। आता हे नायगाव रेल्वे स्टेशन आलेलं आहे। आता या स्टेशनचं पुढचं स्टेशन ते वसई, जिथे आपल्याला उतरायचं आहे। समोर जे आपण पाहत आहात ते मिठागर, जिथे मीठ तयार केलं जातं, ही सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे आणि तिथूनच आपल्याला दिसेल की तिथून वसई ते दिवा जाणारा रेल्वे मार्ग तोही तिथूनच जातो, तो आता आपण पुढे पाहाल। आता हे वसई रेल्वे स्टेशन आलंय, इथे आपल्याला उतरायचं आहे। आता आपण वसईला उतरलो आहोत। आता वसईला उतरलं की वसई वेस्टला आपण जायचं, म्हणजे वसई पश्चिमला आपण जायचं आणि स्टेशनच्या बाहेर आलं की तुम्हाला तिथे बसेस दिसतील, ज्या पिवळ्या हिरव्या कलरच्या आहेत। त्या बसेस आपल्याला डायरेक्ट वसई किल्ल्यात घेऊन जातात। वसई किल्ल्यात जाण्यासाठी 112 नंबरची किल्ला बंदर अशी बस आहे आणि एक दुसरी बस आहे ती 117 नंबरची बस आहे, ती तुम्हाला तहसील वसई त्या स्टॉपवर उतरवते। म्हणजे त्या बसमधून उतरलं तर तुम्हाला 10 मिनिटं किल्ल्यात चालत जावे लागते आणि जर 112 नंबरची किल्ला बंदर जी बस क्रमांक आहे 112 ती बस पकडली तर डायरेक्ट तुम्ही वसई किल्ल्यात जाता आणि त्या बसेस तुम्हाला अर्ध्या तासाने वसई रेल्वे स्टेशनवरून मिळतात आणि रिक्षाची सोय उपलब्ध आहे। रिक्षावाले तुम्हाला जर किल्ल्यात जायचं असेल तर 150 रुपयापर्यंत भाडं सांगतात आणि जर तुम्हाला शेअर रिक्षा असेल तर 40 रुपये भाडं पडतं किल्ल्यात जायला।
आता आपण किल्ल्यात एंट्री केली आहे। इथून किल्ल्यात जायला रस्ता आहे। किल्ल्यात जाण्यासाठी 2 दरवाजे आहेत। एक आता आपण इथून आलो तो आणि एक मागच्या साईडने म्हणजे समुद्राकडून। तर किल्ल्याला दर्या दरवाजा असं म्हणतात। तर चला आता आपण किल्ल्यात एंट्री करूया। हे पहा घोडे हे गवत खात आहे। किल्ल्यात आल्यावर तुम्हाला विविध प्रकारचे पक्षी तसेच काही फुलपाखरं वेगवेगळ्या जातीची पाहायला मिळतील। आणि या किल्ल्यात या कोंबड्या आलेल्या आहेत आणि तसेच तुम्हाला खजुराची झाडे या किल्ल्यात भरपूर बघायला मिळतील। कारण जिथे समुद्र किनारा वाळू असते तिथे नारळाची व खजुराची झाडी उत्तम प्रकारे वाढली जातात। आपण जो समोर पाहत आहात तो भुयारी मार्ग आहे। तो आता बंद केलेला आहे। हा भुयारी मार्ग अशा करता बनवला होता की जर समजा शत्रूने आपल्यावर हल्ला केला आणि जर आपल्याला वाटत असेल की आता आपण हा किल्ला हरणार, तेव्हा आपला जीव वाचण्याकरता सैनिक या भुयारी मार्गाचा वापर करत असत। आता जे आपण समोर जे पाहता ते हनुमान मंदिर आहे। हे मंदिर पेशवेकालीन आहे आणि या मंदिराची मूर्ती हनुमंताची ती अतिशय आकर्षक दिसते आणि हे जागृत देवस्थान आहे। आपण जो पाहतात तो
हनुमान मंदिराकडील दुसरा भुयारी मार्ग आहे, तो पण आता बंद करण्यात आलेला आहे. आणि ही किल्ल्याची तटबंद अशी मोठी अवाढव्य भिंत आहे की जेणे शत्रू आत येऊ नये. आणि हा दगड जो वापरला आहे तो बघा, हा एकदम चांगल्या क्वालिटीचा दगड वापरलेला आहे, काळा दगड. कसं शत्रूने जर हल्ला केला तर त्याला काही परिणाम होणार नाही, असा मजबूत हा काळा दगड बनलेला आहे. आता ही किल्ल्याची बाहेरची बाजू आहे. आता इथे आपण पाहतात की काळा दगड आहे, पण शत्रूने जेव्हा किल्ला ताब्यात मिळाला नाही तेव्हा या किल्ल्यावर तोफेने हल्ले केले आणि जे तोफगोळे आहेत ते या किल्ल्यावर लागलेले दिसत आहेत. हा तोफगोळ्यांचा मार आहे, तरी पण या किल्ल्याला काही झाले नाही. पण हे बघा, हे तोफाने केलेले मारे दिसत आहेत आपल्याला. पण हा दगड काळा वापरला असल्यामुळे त्या तोफांचा काहीच या किल्ल्यावर परिणाम झाला नाही. हे बघा, असे तोफा मारलेले दिसतात आपल्यास. हे तोफगोळ्यामुळे बघा कसा खड्डा पडलाय ते. हा पण पाय तोफ्याचा मारा झालेला आहे. तुम्ही जेव्हा एखाद्या अनोळखी ठिकाणी जाल तेव्हा स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, कारण समोर पहा, जिथे तोफांचा मारा झाला त्या दगडावर बघा सापाने स्वतःची कात टाकलेली आहे. आणि मी त्या फटीमध्ये एक छोटासा लहान साप जाताना बघितला. समजा जर एखाद्या माणसाला माहिती नसली आणि त्या माणसाने समज त्या दगडावर हात ठेवला तर त्याला साप चावू शकतो आणि त्यामुळे त्याला विषबाधा होऊ शकते. म्हणून अशा ठिकाणी आपण आपली काळजी घ्यायची. शत्रूवर लक्ष ठेवण्याकरता ही जागा आहे. ह्या जागेवर इथे झेंडा वंदनाचा कार्यक्रम देखील केला जातो. इथून चारी बाजूने किल्ल्याच्या अवतीभोवतीचा सर्व परिसर दिसतो. आपण जे समोर पाहत आहात ते एक चर्च आहे आणि त्या चर्चमध्ये
प्रेतही दफन केलेली आहे जमिनीमध्ये. कारण पूर्वी कसं होतं की ट्रेन किंवा विमानं किंवा गाड्यांच्या सोयी नव्हत्या. त्यामुळे एखादा समजा पोर्तुगीजांचा एखादा व्यक्ती मरण पावला तर त्याला पोर्तुगीजमध्ये नेणं एवढं शक्य नव्हतं. मग ते काय करायचे, ह्या चर्चमध्ये त्या अधिकाऱ्यांची प्रेते दफन करायची. ही आता समोर पाहतात ती सर्व प्रेतही ह्या जमिनीमध्ये दफन केलेली आहेत. चर्चचे जे धर्मगुरू असायचे ते ह्या पायरीने असे चढत जायचे आणि चर्चमध्ये जे लोक जमलेली असायची त्या लोकांना ते ह्या जागेवरून उपदेश करायचे. चर्चचं बांधकाम किती सुंदर केलंय बघा. त्या दगडांना काही सपोर्ट नसताना त्यांनी कसं रेखीव कोरीव काम केलेलं आहे ते पहा. आपण समोर पाहतात ते एका लहान मुलीचं प्रेत आहे. ते जमिनीमध्ये दफन केलं आहे आणि तिथे लिहिलेलं आहे पहा, आपण वाचू शकता की इन लव्हिंग मेमोरी ऑफ एस्थर प्रिन बॉर्न. तिचा जन्म झाला आहे 8 ऑगस्ट 8, 1897 साली आणि डाएट ती वारली. तिची तारीख किती लिहिली बघा, जुलै 27, 1908 1908. तिकडचं बांधकाम तुटलेलं दिसतंय. म्हणजे ती 11-12 वर्षाच्या असताना ती मुलगी वारलेली आहे. तिची ते बॉडी दफन केलेली आहे. जानेवारी 1536 साली पोर्तुगीज भारतात आले. त्यांनी जी बांधकामं केली आहेत ती बघण्याजोग आहेत. बघा त्यांनी कसे दगडावर दगड रचले. तेव्हा काही JCB नव्हती, काही गाड्या नव्हत्या आणि पण त्यांचं ते बांधकामाची तुम्ही पद्धत पहा कशी रेखीव आणि कसं कोरीव बांधकाम केलेलं आहे बघा. तेव्हा कुठे इंजिनियर होते पण आताचे इंजिनियर आणि तेव्हाचे इंजिनियरमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. 1536 ते 1600 म्हणजे 64 वर्ष हे किल्ल्याचं बांधकाम करायला लागलं. आपण जी समोर माणसं पाहतात ती किल्ल्याची डागडुजी करण्याकरता नगरवरून आलेली माणसं आहेत आणि हे सर्व कारागीर हे दगडाचं कोरीव काम करणारे आहेत. जिथे किल्ला ढासळलाय तिथे ते किल्ला रिपेअर करतात.
आपण जो समोर पाहत आहात तो कोळीवाडा आहे। हा किल्ल्याच्याच भिंतीला लागून हा कोळीवाडा आहे। इथे पर्यटक सुद्धा कोळीवाडा पाहायला येतात। तर चला आपण जाऊया कोळीवाडा पाहायला। हे जे कोळी बांधव आहेत ते बोटीवरील प्लास्टिकची पाण्याची गॅलने घेऊन चालले आणि वर एक सिलेंडर आहे, म्हणजे बोटीमध्ये जेवण करावं लागतं त्यासाठी तो सिलेंडर आणि पाण्याने भरलेली गॅलने घेऊन जात आहे। हे पहा ताजे बोंबील त्यांनी कोळी बांधवांनी दोरीवर असे सुकत घातलेले आहेत आणि बोंबील सुकायची ही अशी पद्धत असते। हे आता 1-2 दिवसाचे ताजे बोंबील आहेत, त्यांनी आता उन्हात सुकत ठेवलेले आहेत। तुम्ही जर किल्ला पाहायला आलात तर या कोळीवाड्याला अवश्य भेट द्या। इथे तुम्हाला सुकी मच्छी स्वच्छ आणि ताजी मिळेल आणि तुम्हाला माफक दरात इथे ही सुकी मच्छी विकत मिळेल। हे पहा बोंबील कसे सुकत जेटीवर घातलेले आहेत। बोंबील आहे, सुकी करंदी आहे, मांदेली आहे, तसे सुरमई, ढोमी असे विविध प्रकारचे सुकी मासे इथे तुम्हाला विकत मिळेल। त्यामुळे तुमची दोन्ही कामं होतील, एक किल्ला पण बघून होईल आणि सुकी मच्छी पण तुम्हाला ताजी व फ्रेश मिळेल। तुम्हाला हा जो गाण्यांचा आवाज ऐकायला येत आहे तर कोळीवाड्यामध्ये एक हळदीचा कार्यक्रम आहे। त्या हळदीच्या कार्यक्रमासाठी कोळी बांधव जमलेत व तो कोळी बांधवांचा हळदीचा कार्यक्रम उत्साह तिकडे चालू आहे। आता आपण समोर जे पाहत आहात ते आपले कोळी बांधव समुद्राच्या आतमध्ये जाणार आहे। कारण समुद्राच्या आतमध्ये एक मधोमध मोठी बोट उभी आहे। त्या मोठ्या बोटीमध्ये सुरमई, पापलेट, हलवा व असे मोठमोठे मासे त्या बोटीत आहेत। तर ती मोठी बोट किनाऱ्याला येऊ शकत नाही म्हणून आता हे कोळी बांधव ह्या छोट्या बोटीत बसून
त्या मोठ्या बोटीत जाणार व तिकडची जी मासे आहेत ते पाचू बंदर म्हणजे बाजूलाच एक मच्छी मार्केट आहे, तिथे माशांचा लिलाव होतो, तिथे नेऊन ते लिलावासाठी विकणार. मग ते आता ते बोटीत बसून ते मध्ये जी बोट आहे मोठी त्या बोटीकडे चालले. ते आम्हालासुद्धा बोटीत म्हणजे बसायला बोलत होते, पण आम्हाला थोडा वेळ नव्हता म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही. ते आम्हाला दाखवणार होते की मासे कसे आम्ही पकडतो, कसे आमच्या बोटीमध्ये मोठमोठे मासे असतात. आपण जो समोर पक्षी पाहत आहात त्या पक्ष्याचं नाव पानकावळा. हा पक्षी बगळ्यापेक्षाही हुशार असतो. तो पाण्यात पटकन अशी डुबकी मारून पटापट असे मासे पकडतो. आता आपण कोळीवाड्यातून बाहेर पडत आहोत. पुन्हा आता आपण किल्ल्याकडे चाललो आहोत. आता उर्वरित किल्ला आता आपण पाहायला जाऊया. आपण जी पाहतात ही कोळीवाड्यातली विहीर आहे. हा जो तरुण आपण पाहत आहात ज्याच्या हातात प्लास्टिकच्या घागरी आहेत, पण तो पाणी भरण्यासाठी जात नाही. तर ही तुम्हाला समोर जी खजूरची झाडं दिसत आहेत त्या झाडावरची जी नीरा असते ती काढण्यासाठी तो जात आहे. तर नीरा कशी काढतात हे आता आपण पुढे पाहूयाच. खजुराच्या झाडावर आपण पाहतात की जी मडकी लटकवली आहेत ती नीरा काढण्यासाठी अशी झाडावर अडकून ठेवावी लागतात. झाडावर असं चढलं की आपल्याला सपोर्ट मिळावा म्हणून ती कमरेभोवती अशी दोरी बांधतात. आणि नंतर हा बघा तरुण कोयत्याने त्या झाडाच्या फांदीच्या खाली अशी एक चीर मारत आहे. त्यामुळे काय होतं, चीर मारली की त्याच्यातून जी नीरा गळते ती थेंब थेंब अशी त्या मडक्यात पडणार आणि त्या मडक्यात ती नीरा जमा होते. त्यासाठी तो आता कोयत्याने त्या झाडाला असं थोडंसं छिद्र काढत आहे आणि ते छिद्र काढली की त्याला एक अशी एक काठी रुपवणार आणि त्या काठीच्या मधून ते पाणी म्हणजे नीरा जी आहे ती गळत त्या मडक्यात साचणार. आणि ही जी नीरा असते ना ती सूर्योदयापूर्वी म्हणजे आता हा संध्याकाळचे 4 वाजले तर हे आता तो मडकी लावणार आणि उद्या सकाळी सूर्य उगवायच्या आधी त्या मडक्यात जमलेली जी नीरा असते ती त्याला खाली काढून आणावी लागते. कारण जर सूर्य उगवल्यानंतर जर नीरा काढली तर ती आंबट होते आणि तिचा का फारसा उपयोग होत नाही. त्यामुळे तो सूर्योदय होण्यापूर्वी ही झाडावर लागलेली जी जमा झालेली मडक्यात नीरा असते तो सूर्योदयापूर्वी काढणार. आता हे बघा त्याने मडकं त्या झाडाला बांधलंय आणि ती एक खुटी त्या झाडाच्या चिरेमध्ये टाकली आणि त्या खुटीतून ते पाणी आता त्या मडक्यात जमा होणार. आता हा तरुण असा घागर लावून प्लास्टिकची आता तो खाली उतरत आहे. हे परदेशातून नागरिक आलेत आपला वसईचा किल्ला पाहण्याकरता व ते फोटोशूट करत आहे. परदेशी नागरिक जेव्हा आपल्या भारत देशात येतात तेव्हा ते आपल्या देशाच्या इतिहासाचा अभ्यास करतात. त्यांच्या हातात नेहमी पेन व एक नोंदवही असते. ते प्रत्येक गोष्ट पाहिल्यावर त्याची नोंद आपल्या वहीत घेत असतात. आपल्या भारत देशाची संस्कृती इतिहास याबद्दल त्यांना फार आवड असते. मी त्यांचा व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहून मला बाय बाय केले व मी पण त्यांना पाहून बाय बाय केले व त्यांनी माझा व्हिडिओ शूट केला. ही माणसे मनाने मोकळ्या मनाची असतात. तुम्ही त्यांचा चेहरा कधी पण पहा, हसतमुख असतो.
É deste licor. Olha, Mafalda, vamos embora. Mafalda, sobe a árvore. Olhe para aqui, Mafalda, é isso. Ai, rapariga, deixa para onde se viu. É só pôr uma cordinha à volta e descer. गांव कौन सा है आपका? गांव कौन सा? कलकत्ता से। तो कलकत्ता से आप इधर आए? इधर आया है। हाँ, कितना दिन तक रहेंगे अभी? इधर 8 महीना रहेगा। 8 महीना। अब हम अभी बारिश के टाइम जाएगा। बारिश के टाइम जाएगा। महीने का सैलरी देते हैं आपको? हाँ, सैलरी कितना मिलता महीने का? 16,000 पगार है एक आदमी का। 16,000। खाना पीना उसका है सबका। और रहने का भी नहीं इधर? इधर ही सब। अच्छा, सब कुछ सब कलकत्ता वाले? सब कलकत्ता वाले पूरा है आदमी। हाँ, अच्छा, चलो थैंक यू। चाचा आपका नाम क्या? रमजान। और आपका नाम क्या? जियाबुल। और उनका? आपका नाम क्या? मोतीबुल। और आपका? गुलाम मुस्तफा मंडल। तुम्हारा? रफीक। रफीक। अच्छा, वो मेरा मुकद्दम है वो आगे निकले। हाँ। अच्छा, थैंक यू। आपण समोर जो पोपट पाहत आहात तो प्लास्टिकच्या घागरीवर बसून जी नीरा त्या झाडातून जी गळते ती तो पित आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बघा, पक्षी आणि प्राणी फळं म्हणा काही जे ओरिजिनल खातात आणि आपण मनुष्य हे सगळं भेसळयुक्त खात असतो. तो पोपट आता बघा घागरीवर बसून ती जे नीरा गळत त्या मडक्यात पडते ती तो चोचीने पित आहे. आता तुम्ही म्हणाल की त्या घागरीमध्ये ते सफेद पाणी कोणतं आहे, तर ते सफेद पाणी म्हणजे ती चुन्याची निवळी आहे. कारण जेव्हा नीरा काढली जाते तेव्हा ती घागरीमध्ये जेव्हा चुन्याची निवळी टाकली जाते. कारण चुन्याची निवळी जर टाकली नाही आणि जर ती नीरा आपण झाडांना जशी गळते तशीच जर खाली तर जुलाब होऊ शकतात. तर जुलाब होऊ नये म्हणून त्यामध्ये चुन्याचं पाणी मिक्स केलं जाते आणि मग ते चुन्याचं पाणी मिक्स करून या घागरी झाडावर लटकवल्या जातात आणि मग त्या घागरीमध्ये ते नीरा थेंब थेंब गळते आणि चुन्याचं पाण्याने नीरा मिक्स झाल्यामुळे ती जर आपण प्यालो तर त्याने काही परिणाम असे होत नाही, म्हणजे जुलाब बिलाब काही होत नाही. त्यासाठी ते घागरीमध्ये चुन्याचं पाणी ओतत आहेत. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की
माडी जी असते ती नारळाच्या झाडापासून बनवतात, त्याला आम्ही कोकणात माड बोलतो. आणि ताडी जी असते ती ताडाच्या झाडापासून बनवतात आणि नीरा ही खजुराच्या झाडापासून बनवतात. ताडी, माडी आणि नीरा पिल्यामुळे काय होतं, पण ते ओरिजिनल असायला हवं. जर ओरिजिनल नसेल, भेसळ असेल तर आरोग्याला घातक आहे. जर ओरिजिनल जर ताडी, माडी आणि नीरा असेल तर आपल्या अंगात जी कडकी असते, उष्णता असते ती निघून जाते. आणि ज्यांना मूतखड्याचा त्रास असतो त्यांच्यासाठी तर ताडी, माडी आणि नीरा हे खूप फायदेशीर आहे. आता आपण जे समोर पाहत आहात ते वसई किल्ल्यातली पोर्तुगीजांनी बांधलेली एक चर्च आहे. या चर्चमध्ये मुलं ही बॅट बॉल खेळत आहेत. आपण जे पाहत आहात ते पेशवेकालीन हनुमान मंदिर आहे. आपण जी किल्ल्यामध्ये झाडं पाहत आहात की ताडाची झाडं, खजुराची झाडं, या झाडांचं वर्षाला लिलाव होतो आणि जो लिलाव जिंकतो त्याला ही झाडं वर्षभर सांभाळावी लागतात. म्हणजे सांभाळी म्हणजे तो जी माडी किंवा नीरा काढली जाते हा वर्षभर जो लिलाव जिंकतो तो काढतो. आणि लिलावाची जी काही रक्कम असते ठराविक ती सरकार जमा करावी लागते. आणि मग किल्ल्यात जेवढी झाडं आहेत तो वर्षभर तो ताबा त्या माणसाकडे असतो जो लिलाव जिंकतो त्याच्याकडे. तसेच किल्ल्यामध्ये जी आंब्याची झाडं आहेत ती सर्व आंब्याची झाडं याचा पण लिलाव होतो. आणि जो लिलाव जिंकतो माणूस त्याला वर्षभर ती आंबे जे झाडाला लागते ते त्याच्या मालकीचे असतात. आणि त्यालासुद्धा ही लिलावाची जी रक्कम असते ती सरकार जमा करावी लागते. आपण पाहत आहात की खजुराच्या प्रत्येक झाडावर मडकी लटकवून ठेवलेली आहेत. वसई किल्ल्यामध्ये खजुराची झाडं व ताडाची झाडं पुष्कळ प्रमाणात आहेत. वसईचा किल्ला हा 110 एकरमध्ये आहे. हा किल्ला पाहायला जवळजवळ 2.5 ते 3 तास लागतात, एवढा मोठा हा किल्ला आहे. वसईचा किल्ला हा भुईकोट किल्ला आहे. तो समुद्र किनाऱ्यालगत बांधलेला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला 16 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. तिन्ही बाजूने समुद्र आणि दलदलीने वेढलेला आणि एका बाजूने वसई गावाकडे उघडणारा अशी किल्ल्याची रचना आहे. किल्ल्याला 2 प्रमुख प्रवेशद्वार असून एक जमिनीच्या दिशेने गावाकडे आणि दुसरे बंदराच्या दिशेने आहे. किल्ल्याच्या चौबाजूने पूर्वी तट होते आणि तटाची उंची ही 30 फुटाच्या वर होती. किल्ला एकूण 10 बुरुजांनी बांधलेला आहे आणि प्रत्येक बुरुजावर सैनिक व त्यांचा कप्तान असत. आणि मराठ्यांशी झालेल्या वसईच्या लढाईत सेंट सेबेस्टियन बुरुज सुरुंगाने उडून मराठ्यांच्या फौजा आत शिरल्याचे सांगितले जाते. किल्ल्याच्या आतील भागात 2 मुख्य दरवाजे असून सेंट जॉन बुरुजाच्या बाजूला
बंदराच्या दिशेने उघडणारा दर्या दरवाजा आहे. आपण ही जी जागा पाहतात ते सैनिक इथे आपले घोडे बांधून ठेवत आणि ही जी बाजूला जी तटबंदी आहे ती चारी बाजूने पसरलेली आहे. या तटबंदीवरून शत्रूवर लक्ष ठेवले जाईल आणि या जागेच्या बाजूला एक असा तलाव आहे. त्या तलावात जे घोडे असायचे ते पाणी पित. ही तटबंदी खूप अशी मोठी आणि अरुंद अशी आहे. हा तो तलाव जिथे घोडे पाणी पित व घोड्यांनी ते आंघोळ घातली जाई. आपण जी विहीर पाहत आहात ती पोर्तुगीजांनी बांधलेली आहे. ही विहीर 750 वर्षापूर्वीची ही विहीर आहे. या विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरलं जात असे. हा तटबंदीकडे जाण्याचा रस्ता. ह्या पायऱ्या चढून वर तटबंदीकडे जाता येत असे आणि शत्रूवर इथून लक्ष ठेवता येत असे. ही तटबंदी बघाल तर जाड व मजबूत आणि भक्कम अशी बांधलेली आहे. या तटबंदीवरून चारी दिशेने शत्रूवर लक्ष ठेवता येत असे. वसई किल्ल्यात तुम्ही पाहाल तर न्यायालय, 3 चर्च आहेत, हॉस्पिटल आहेत, कारागृह आहेत, तसेच दारूचे कोठा देखील आहेत. तसेच विशेष इमारती असून बाकी इमारतींचे अवशेष अजून दिसून येतात. किल्ल्यात चोरवाटा आणि काळोखी चक्री जिने आहेत. आपण जो पाहत आहात तो हा दुसरा दरवाजा जो समुद्राच्या दिशेकडे आहे आणि ह्या दरवाजाला दर्या दरवाजा असे म्हणतात. ह्या दरवाजाचं बांधकाम पहा किती मजबूत आहे. हे जे लाकूड आहे हे सागाचं आहे आणि वरील बांधकाम किती रेखीव आहे ते पहा. आणि आता एवढे 600 वर्ष झाली तरी पण अजून ते लाकूड सागाचं बघा टिकून राहिले. हे 2 दरवाजे आहेत. म्हणजे पहिल्या दरवाजाने जर शत्रू आत आला तर हा दुसरा दरवाजा त्याला अडवता येईल. आणि ही जी जागा आहे ती शत्रूवर म्हणजे कसं गरम पाणी तेल ओतता येतं त्यामुळे हा मध्ये गॅप ठेवलेला आहे. आणि हा दुसरा दरवाजा म्हणजे पहिल्या दरवाजातून आला शत्रू तर दुसऱ्या दरवाजावर त्याला अडवता येईल आणि त्याच्यावर दगडी वेगळी किंवा गरम तेल ओतता येईल जेणेकरून शत्रू आत येणार नाही. आणि हे जे गोल दिसत आहेत लोखंडाचे जे हे का हत्तीने जर समजा आपल्या सोंड्याने दरवाजा तोडायचा प्रयत्न केला तर त्याला तो तोडता येणार नाही.
आपण जे समोर झाड पाहतात त्या झाडाचं नाव गोरख चिंचेचे झाड असं आहे. ही गोरख चिंचेचे झाड जे मूळ असते ते आणि खोड मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं. असंच झाड आहे मालवणमध्ये. जर तुम्ही कधी गेलात तर सर्जकोट बंदर आहे, तिथे ह्या गोरख चिंचेचं मोठं असं झाड आहे. या झाडाच्या कितीतरी पट मोठं झाड आहे. या झाडाला चिंच लागतात, त्या चिंचेला गोरख चिंच असे म्हणतात. या चिंचेचा उपयोग जर मुतखडा झाला असेल तर त्या चिंचेचा गर काढून त्याचा सरबत केला जातो, जेणेकरून मुतखडा हा त्वरित लघवीवाटे बाहेर पडतो. हे असं एक औषधी झाड आहे. हे झाड हे पोर्तुगीजांच्या वेळचं झाड आहे. हे फार म्हणजे 700 वर्षापूर्वीचं हे झाड आहे. आपण जी पाहत आहात ती गोरख चिंच. ही गोरख चिंच मी मालवणच्या सर्जकोट बंदरावरून, जिथे सर्जकोट बंदराच्या इथे गोरख चिंचेचं झाड आहे, त्या गोरख चिंचेच्या झाडावरची ही चिंच आणलेली आहे. ही औषधी चिंच असते. मुतखड्यासाठी हे एक जालिम औषध आहे. किल्ल्याच्या रक्षणाकरता दर्या दरवाजा येथे बांधलेलं हे छोटंसं मंदिर. किल्ल्याच्या बाहेर पडल्यावर एक समुद्राची इथे जेटी आहे, तिथे दुसरं गोरख चिंचेचं झाड आहे. तेही पोर्तुगीजांच्या काळातलं झाड आहे. आपण जे विटीला गेटवे ऑफ इंडिया पाहतो ते गेटवे ऑफ इंडिया खरं म्हणजे हे वसईच्या इथून चालू होतं. वसईच्या इथून जर तुम्ही बोटीने गेलात तर 10-15 मिनिटावर एक सागरी उत्तन डोंगरी म्हणून भाग आहे. तिकडनं ब्रिटिश व पोर्तुगीज स्वतःच्या देशातून निघाले की ह्या मार्गे ते आपल्या भारतात येत असत, कारण हा त्यांना शॉर्टकट पडत असे. कारण ह्या मार्गे आले की त्यांना इथून मग त्यांना आले की घोडबंदर, ठाणा, कल्याण, भिवंडी असा व्यापार करायला सोपं जाईल. आणि आपण जे समजतो विटीचं ते खरं गेट ऑफ इंडिया नाही. खरं गेट ऑफ इंडिया हे इथून चालू होतं, वसईच्या सागरी उत्तन इथून. हे बरेच जणांना माहीत नाही आहे. समोर आता आपण जे ब्रिजचं काम पाहतात ते ब्रिज आहे वसई किल्ल्यापासून ते समोर जे भाईंदर रेल्वे स्टेशन दिसतं तिथे जाण्याकरता. त्यामुळे आपण आता वसई किल्ल्यातून भाईंदर रेल्वे स्टेशनला जायला शॉर्टकट होणार आहे आणि आपण 10 मिनिटात तिथे आपण पोहोचू शकतो. त्यासाठी ब्रिजचं काम जोरात चालू आहे. हे समोर पाहत आहात ते नागेश्वर मंदिर आहे. याची स्थापना पण पेशव्यांनी केलेली आहे. आता आपण मग पुढे जाऊन तिथे मंदिर प्रत्यक्ष पाहूच. हे वज्रेश्वरी मातेचं मंदिर हे सुद्धा चिमाजी आप्पा यांनी बांधलेलं आहे.
आपण जे पाहतात ते नरवीर चिमाजी आप्पा उद्यान. वसईचा किल्ला आपण पाहायला जेव्हा याल तेव्हा आपल्यासोबत आपण नाश्ता तसेच पाण्याच्या बॉटल्स घेऊन या, कारण किल्ल्यामध्ये इथे खाण्याची व पिण्याच्या पाण्याची काही सोय नाही. त्यामुळे सोबत आपण नाश्ता व पाण्याच्या बॉटल्स घेऊन या, जेणेकरून आपली किल्ल्यात आल्यावर गैरसोय होणार नाही. हा मूळचा किल्ला मुसलमानी पद्धतीने बांधलेला आहे, पण पोर्तुगीजांनी त्याची बरीचशी मोडतोड करून युरोपियन पद्धतीची स्थापत्यशास्त्राचा वापर करून त्यांनी किल्ल्याची पुनर्बांधणी केली. अर्धगोलाकार कमानींचे दरवाजे, खिडक्या, बुरुज, रोमन स्थापत्य या शास्त्राचा वापर करून हा किल्ला बांधल्याचं आपणास पाहायला मिळेल. इंग्रजांच्या हाती जेव्हा हा किल्ला लागला तेव्हा त्यांनी त्याची फारशी अशी व्यवस्था राखली नाही. दलदल आणि ते किल्ल्यात जे रान उगवायचं त्यामुळे किल्ल्याची पडझड होत गेली. 1860 मध्ये इंग्रजांनी हा किल्ला एका इंग्रज अधिकाऱ्याला, म्हणजे त्याचं नाव होतं कर्नल लिटवुडला, भाड्याने दिलं. त्याने किल्ल्यात ऊसाची शेती केली आणि साखर कारखाना पण उभारण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी लागणारा खर्च पाहण्यासाठी त्याने काय केलं, जे किल्ल्यातले जे दगडी होते ते विकायला सुरुवात केली. त्यामुळे कसं किल्ल्याची अधिक हानी होत गेली. आपण जो समोर पाहत आहात तो तुरुंग आहे. इथे कैद्यांना तुरुंगात ठेवले जात असे. आपण समोर जी पाहत आहात ते एक चर्च आहे. या चर्च मध्येच बाजूला दवाखाना आहे. तिथे जखमी सैनिकांवर उपचार केले जात असत.
ही जी पाहतात ही सुद्धा एक चर्च आहे. वसई किल्ल्यात एकूण टोटल 3 चर्च आहेत. किल्ला संवर्धन दिवस असतो त्या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांनी या चर्च भोवती काढलेल्या सुंदर अशा रांगोळ्या. जेव्हा शाळांना सुट्टी पडते तेव्हा आपण आपल्या फॅमिलीसोबत आपल्या मुलांना घेऊन हा वसईचा किल्ला बघायला अवश्य या. तसेच महाराष्ट्रात बरेचसे असे किल्ले आहेत तेही पाहून घ्या. त्यामुळे काय होतं, आपल्या मुलांना इतिहासाची माहिती मिळते, त्यातून ज्ञान मिळतं. इतर ठिकाणी रिसॉर्टला वेळ घालवण्यात बसण्यापेक्षा या अशा चांगल्या ठिकाणी येऊन आपण आपली सुट्टी साजरी करा. आपण जो समोर पाहतात तो एक हॉल होता. म्हणजे ह्या हॉलमध्ये अशी महत्त्वाच्या मीटिंग्स घेतल्या जातात. म्हणजे तहाची बोलणी असायची ती ह्याच हॉलमध्ये झाली. हा एक चर्चचाच एक भाग आहे. वसई हा किल्ला 110 एकर क्षेत्रामध्ये पसरलेला आहे. वसई किल्ल्याला बसीम किल्ला देखील म्हणतात. या किल्ल्याचे नाव हे एका पोर्तुगीज शब्दावरून पडलेले आहे. वसई हा किल्ला इसवी सन 1414 मध्ये बडारी भेंगाळे याने बांधला आणि त्यानंतर तो गुजरातचा सुलतान बहादूर शाहचा सेनापती मलिक तुहान याने हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर या किल्ल्यावर पोर्तुगीजांनी इसवी सन 1534 मध्ये हल्ला करून किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि किल्ल्याची पुनर्बांधणी साधारण 16व्या शतकात करून किल्ल्याला आपली राजधानी घोषित केले. या किल्ल्यावर पोर्तुगीजांनी 2 शतके राज्य केले व त्यानंतर मराठा साम्राज्याचे सेनापती चिमाजी अप्पा आणि सैनिकांनी या किल्ल्याला वेढा घातला आणि आपली लढाई धैर्याने लढून हा किल्ला मराठा साम्राज्यामध्ये सामील करून घेतला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बनवायला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं. आणि तुम्ही हा किल्ला कधी पाहायला येता.
असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.